नमस्कार, मी अनुजा जाधव. तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सुकवलेला भांगडा, तसंच तांदळाच्या पिठाची भाकरी आणि कुळथाच्या पिठाची पिठी. तर कोकणात हा पदार्थ खूप फेमस आहे की सुकी मच्छी असेल तर पिठी भात हा लागतोच. तर आईने आता तांदळाचं पीठ मळून घेतलं आणि भाकरी थापून घेतली आहे. आणि आता त्याला पाणी लावून घेते आहे. आता पाणी लावून झाल्यावर परतून घ्यायची भाकरी, ती एका बाजूने भाजली जाते. तर आता आईची भाकरी पूर्ण तयार झाली. आता आई पिठीची तयारी करते. तर तिने एका कढईत तेल गरम करून घेतलं. त्या तेलात कांदा भाजून घ्यायचा. कांदा लालसर होईपर्यंत पूर्णपणे भाजून घ्यायचा. त्या कांद्यामध्ये कुळथाचं पीठ घालून घेते. तर हे त्या पिठामध्ये कांदा पूर्णपणे परतून घ्यायचा. त्याच्यानंतर पाणी घालायचं त्यामध्ये आणि ते गठळे झालेले असतात ते फोडायचे. गठळे फोडून झाले की मग त्यामध्ये मीठ आणि हळद घालून घ्यायची आणि त्याचं घट्ट मिश्रण होईपर्यंत ढवळायचं. आणि मग हळूहळू तुम्ही बघू शकता की आता पिठी झाली आहे पूर्णपणे तयार. आणि आता मेन पदार्थ तो म्हणजे बांगडो. तर आईने आता तो बांगडा भाजून घेतला आहे. पूर्णपणे छान खरपूस असा बांगडा भाजून घेतला. तर तुम्ही बघू शकता आपल्या बांगड्याचा रंग असा हळूहळू बदलतोय आणि त्याचा वास तर खूप छान येत होता. आता आपला बांगडा अर्धा शिजून झाला आहे. आता थोड्याच वेळात तो पूर्णपणे शिजून तयार होईल. आणि तर तुम्ही बघू शकताय बांगडा आपला पूर्ण झाला आहे तयार. तर आता आईने बाबांसाठी जेवणाचं ताट वाढलं आहे. तर आता बाबा आपल्याला सांगतील त्यांना कसं वाटलं हे जेवण. खरं तर सुकी मच्छी हे बाबांच्या आणि आईच्या दोघांच्याही आवडीचा विषय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.